साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। अनुसूचित जातीतील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना माझा सविनय जय भीम। मित्र, आपल्याला माहीत आहे, अनुसूचित जातीतील जातींचं उपवर्गीकरण करणे या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रावर रान उठलेले आहे आणि त्यातही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या 25 जून 2026 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 4 या वेळेमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय ओरोस सिंधुदुर्ग नगरी या ठिकाणी भव्य धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे। मित्र, या आंदोलनाला आपल्याला उपस्थित राहिलंच पाहिजे। मित्र, उपवर्गीकरण हा अन्यायकारक असल्यामुळे या विरोधाची भूमिका या ठिकाणी संविधानिक हितकारणी महासंघ असेल, सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ असेल, त्याचप्रमाणे भारत मुक्ती मोर्चा, भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे अनेक इतर सामाजिक संघटना सुद्धा यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत। मित्र, या ठिकाणी उपवर्गीकरण करणे या शासनाच्या प्रयत्नांना निश्चितपणाने आपल्याला या ठिकाणी थांबवावं लागेल। आपली जी एकजूट आहे ती एकजूट त्या ठिकाणी आपल्याला दाखवावी लागेल। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणा सर्वांना आरक्षण दिलेलं आहे, परंतु हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे। परंतु उद्या जर आपण या आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित झालो नाही तर आपली मूकसंमती या उपवर्गीकरणाला आहे की काय असा संदेश जायला नको। मित्र, या ठिकाणी हे जे उपवर्गीकरण आहे, ह्या उपवर्गीकरणाचा जो घाट आहे तो निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी हाणून पाडला पाहिजे आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या भव्य धरणे आंदोलनासाठी आपली उपस्थिती प्रकर्षाने दाखवली पाहिजे। मी एकटा नाही तर माझ्याबरोबर आणखीन काही सवंगडी घेऊन मी त्या ठिकाणी उपस्थित राहीन। पाऊस असो, वारा असो, काही असो, या सगळ्या गोष्टीला न जुमानता उद्याचं आंदोलन आपण भव्य दिव्य करूया। मित्र, या ठिकाणी जर आपण अशा आंदोलनामध्ये सहभागी झालं नाही आणि उद्या जर उपवर्गीकरण झालं तर निश्चितपणे उद्याच्या पिढीला आपण तोंड दाखवायला शिल्लक राहणार नाही। मित्र, आता आर या पारची लढाई आहे आणि म्हणून सांगतो की आपण सर्वांनी निश्चितपणानं उद्या होणाऱ्या आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा असं सर्व या संघटनाच्या वतीने आपल्याला विनम्र आवाहन करतो। धन्यवाद। नमस्कार। अनुसूचित जातीतील माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना माझा सविनय जय भीम। मित्र, आपल्याला माहीत आहे, अनुसूचित जातीतील जातींचं उपवर्गीकरण करणे या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रावर रान उठलेले आहे आणि त्यातही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या 25 जून 2026 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 4 या वेळेमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय ओरोस सिंधुदुर्ग नगरी या ठिकाणी भव्य धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे। मित्र, या आंदोलनाला आपल्याला उपस्थित राहिलंच पाहिजे। मित्र, उपवर्गीकरण हा अन्यायकारक असल्यामुळे या विरोधाची भूमिका या ठिकाणी संविधानिक हितकारणी महासंघ असेल, सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ असेल, त्याचप्रमाणे भारत मुक्ती मोर्चा, भारतीय बौद्ध महासभा, त्याचप्रमाणे अनेक इतर सामाजिक संघटना सुद्धा यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत। मित्र, या ठिकाणी उपवर्गीकरण करणे या शासनाच्या प्रयत्नांना निश्चितपणाने आपल्याला या ठिकाणी थांबवावं लागेल। आपली जी एकजूट आहे ती एकजूट त्या ठिकाणी आपल्याला दाखवावी लागेल। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणा सर्वांना आरक्षण दिलेलं आहे, परंतु हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांची आहे। परंतु उद्या जर आपण या आंदोलनाला मोठ्या संख्येने उपस्थित झालो नाही तर आपली मूकसंमती या उपवर्गीकरणाला आहे की काय असा संदेश जायला नको।
मित्र, या ठिकाणी हे जे उपवर्गीकरण आहे, ह्या उपवर्गीकरणाचा जो घाट आहे तो निश्चितपणाने आपल्याला त्या ठिकाणी हाणून पाडला पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या भव्य धरणे आंदोलनासाठी आपली उपस्थिती प्रकर्षाने दाखवली पाहिजे. मी एकटा नाही तर माझ्याबरोबर आणखीन काही सवंगडी घेऊन मी त्या ठिकाणी उपस्थित राहीन. पाऊस असो, वारा असो, काही असो, या सगळ्या गोष्टीला न जुमानता उद्याचं आंदोलन आपण भव्य दिव्य करूया. मित्रहो, या ठिकाणी जर आपण अशा आंदोलनामध्ये सहभागी झालं नाही आणि उद्या जर उपवर्गीकरण झालं तर निश्चितपणाने उद्याच्या पिढीला आपण तोंड दाखवायला शिल्लक राहणार नाही. मित्रहो, आता आर या पारची लढाई आहे आणि म्हणून सांगतो की आपण सर्वांनी निश्चितपणानं उद्या होणाऱ्या आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा, असं सर्व या संघटनाच्या वतीने आपल्याला विनम्र आवाहन करतो. धन्यवाद.